सामान्य जनतेचा बुलंद आवाज महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा। स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडावर छत्रपतींच्या आशीर्वादाने जगदीश्वराला अभिषेक करून लोकप्रिय कार्यसम्राट आमदार भरत शेठ गोगावले यांनी केला प्रचाराला शुभारंभ। गुरुवार दिनांक 12 सप्टेंबर रोजी महाड विधानसभा मतदारसंघातील शिवसेनेचे सर्व पदाधिकारी, रायगड जिल्हा युवा अधिकारी विकास शेठ गोगावले, जिल्हा प्रमुख तसेच उपजिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, महिला संघटक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सभापती, विभाग प्रमुख, शाखा प्रमुख, शिवसैनिक सर्वांना रायगडावर सोबत घेऊन गोगावले यांनी प्रचाराचा शुभारंभ केला। प्रथम पाचाड येथील जिजाऊ मासाहेबांच्या समाधीचे दर्शन घेऊन गडावर प्रयाण केले। गडावर राज दरबारातील छत्रपतींच्या सिंहासनावरील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून नंतर होळीच्या माळावरील पुतळ्यास पुष्पहार घालून जगदीश्वराच्या मंदिरात जाऊन सपत्नीक अभिषेक करण्यात आला आणि नंतर महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले। शेवटी शिरकाई देवीचे दर्शन घेऊन जनतेच्या सेवेसाठी आणि महाड पोलादपूर माणगावच्या विकासासाठी तिसऱ्या वेळेस पण बहुमताने निवडून येणार असे जाहीर केले आहे। तुम्ही पहिल्यांदाच नारळ फोडताय प्रचाराचा, महाराष्ट्रामध्ये पहिलीच ही घटना असेल, तर तुमच्या विजयाचा विश्वास मी कसा व्यक्त कराल? प्रत्येक निवडणूक जो मी लढलो त्याचा पहिला श्रीफळ प्रचाराचा वाढवण्याचं काम मी या रायगडवरती केलेलं आहे। जगदीश्वराला श्रीफळ वाहिलं, बेल वाहिला, तिथून समाधीचं दर्शन घेतलं। आता होळीच्या माळाच्या पुतळ्याला पुष्पहार घालून, मेघडंबरीतल्या महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून होळीच्या माळावर तिथं आम्ही सर्वजण श्रीफळ वाढवणार आहोत आमच्या प्रचाराचा। म्हणजे संपूर्ण प्रचार दौरा सुरू होतो त्याच्या अगोदर नेहमीच आम्ही हा संकल्प सोडलेला असतो आणि यदाकदाचित या 2 दिवसामध्ये आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे। आपणा सर्वांना कल्पना आहे की 15 तारखेपासून पितृश्राद्ध चालू होतं आहे आणि त्याच्यामुळे आम्ही 16 तारीख घेतली होती, परंतु काही आपल्या तज्ज्ञ मंडळींनी सांगितलं की आपल्याला आजचा गुरुवार दिवस चांगला आहे, पितृपंधरवड्यामध्ये नको आहे, कारण आपला विजय निश्चित आहे, त्याला कुठे असा लेचाब्याचा विजय नको, म्हणून त्यांनी सगळ्यांनी सल्ला दिला, तो आज आम्ही मानला, ऐकला आणि आम्ही प्रत्येक निवडणुकीला, मग पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, आमदारकी असो, त्या ह्या सर्व निवडणुकीला आत्तापर्यंत आम्ही गडावरती श्रीफळ वाढल्याशिवाय प्रचाराला सुरुवात केली नाही। ती मी सुरुवात आज या ठिकाणी सगळ्या माझ्या सहकार्यांना घेऊन केलेली आहे। महाराष्ट्र 24 आवाजसाठी योगेश भांबरे, महाड, रायगड। महाराष्ट्र 24 आवाज या न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून आयकॉनचे बटन दाबा।